तुमच्या समोर जे उमेदवार आहेत त्यांचं आव्हान वाटतं? मध्ये मला एक नाव घ्यायचं राहिलं, आदरणीय राजाधुरी माफ करा, राजाधुरी सुद्धा एक या भागातले चांगले कार्यकर्ते आहेत, सरपंच म्हणून आहेत. म्हणजे मध्येच एक मुद्दा घेतला साहेब, निवडणूक ही जनतेच्या हातामध्ये असते. जनता आपला नेता ठरवत असते. आमच्या समोर कोण उमेदवार आहेत त्याला आपण काय कमी लेखणार नाही. त्यांना सुद्धा त्यांच्या पक्षानं त्यांना तिकीट दिलेली आहे. ते आपल्या विजयासाठी प्रयत्न करणार आहेत. मी माझ्या विजयासाठी महायुतीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहेत. आव्हानं अनेक असली तरी आपण आव्हानं पेलणारे कार्यकर्ते आहोत आणि निवडून देणारे कार्यकर्ते असतात साहेब. आपण कधी आव्हान पेलत नाही. ज्यावेळी आपल्याला कार्यकर्ते पदापर्यंत नेत्यापर्यंत पोहोचवतात त्यावेळी त्यांचा सन्मान करणं, जनतेचा सन्मान करणं सगळ्यात महत्त्वाचं असतो. त्यामुळे त्यांचं आव्हान आहेच. आपण ते आव्हान कसं स्वीकारायचं ते आपण ठरवलं पाहिजे. मी काय कोणत्याही उमेदवाराला, त्यांचे ते तिन्ही उमेदवार आहेत, ते तिन्ही उमेदवारांना मी या ठिकाणी काही कमी लेखणार नाही. मी त्या पद्धतीनं, माझ्या पद्धतीनं आणि महायुतीच्या पद्धतीनं आम्ही काम नक्कीच करू आणि बघू. जनतेच्या हातामध्ये चाव्या आहेत, ते जनतेने कशा फिरवाव्यात. महायुतीची सत्ता केंद्रामध्ये आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो. केंद्रामध्ये, राज्यामध्ये लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब. अलीकडच्या कालावधीमध्ये अजितदादांचं निधन झालं. आता सुप्रियाताई आहेत. त्याचप्रमाणे जिल्ह्याचे नेते आदरणीय नारायणरावजी राणे दादा आहेत. आमचे दुसरे नेते म्हणजे जे आपल्या महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सांभाळतात, प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब आहेत. पालकमंत्री म्हणून नितेश राणे आहेत. आमदार म्हणून निलेश राणे आहेत. दीपकभाई केसरकर आहेत आणि अनेक म्हणजे दत्ताजी सामंत आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरची सावंत आहेत. ही सर्व टीम आहे, वरिष्ठांची टीम आहे. यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणारे सगळे कार्यकर्ते आहोत. कोणते हेवेदावे न ठेवता ज्या काय समस्या असतील जनतेच्या त्या मिटवाव्यात. त्यामुळे आपण काय समोरच्या उमेदवाराला कमी लेखणार नाही आणि त्यांचं काय आपण बोलणार नाही.